नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण कांद्याच्या पातीमध्ये सुका जवळा घालून रेसिपी बनवत आहे। खूप छान लागते रेसिपी। त्यासाठी पहा, आपण इथे एक जोडी कांद्याच्या पातीची घेतली आहे। ती स्वच्छ निवडून आणि धुवून बारीक चिरून घेतली आहे। त्यातला हिरवा पाट आणि व्हाईट पाट आपण वेगवेगळं चिरून घेतलेला आहे। इथे आपण सुका जवळा निवडून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे। यामध्ये भरपूर सारी धूळ असते, त्यासाठी हा जवळा धुवून घ्यायचा। तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे फोडणीसाठी एक पळी तेल आपण गरम करून घेतलंय। आता आपण जो कांद्याची पात चिरून घेतले त्यातला व्हाईट पाट आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे। फिरवून घेऊया। हलकासा नरम होईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। कांदा पहा आपला छान नरम झालाय। त्यामध्ये आपण स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला सुका जवळा घालूया। एकजीव करून घेऊया। छान एकजीव झालाय। यावरती आपण झाकण घालूया 1 मिनिटासाठी। झाकण काढूया। एकदा फिरवून घेऊया हलगर्जीने। आता लगेच आपण जो कांद्याची पात बारीक चिरून घेतले ती घालून घेऊया। मिक्स करूया। आता चवीप्रमाणे घालूया मीठ। इथे आपण आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची यांची पेस्ट करून घेतले ती घालूया 1 चमचा। इथे आपण 4-5 आमसुलं पाण्यात भिजवून घेतली होती ती घालूया। अर्धा चमचा हळद घालूया। मालवणी मसाला घालूया 1.5 चमचा। आता छान एकजीव करून घेऊया। खूप सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। आता यावरती आपण पुन्हा 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। झाकण उघडून घेऊया। छान सुगंध आलाय। एकदा फिरवून घेऊया। छान आपली कांद्याच्या पातीची सुका जवळा घालून रेसिपी तयार झाली। हे पहा, खूप छान। आता आपण गॅस बंद करूया। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशी रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।